काय लोकप्रतिनिधी आहे, त्यामुळे आम्ही काय सगळे येऊन करू, तुम्हाला वेळ नसेल. तुम्ही मला स्टॉक सांगा, तुमच्याकडे एक्सपायर झालेला स्टॉक किती आहे आणि तुमच्याकडे नवीन स्टॉक किती आहे, याचा रेकॉर्ड आहे तुमच्याकडे, आहे का? हा कधीपर्यंत वापरणार, ह्याच्यावर एक्सपायरीच नाही, हा कधीपर्यंत वापरणार तुम्ही? जानेवारी 26 मॅन्युफॅक्चरिंग. आणि हे बघा ना सर इथे बेस्ट जानेवारी 26 ला आलंय. हा मग वापरणार कधीपर्यंत किती असं विचारतो. एक मिनिट, माझा चष्मा नाही. 18 महिने फ्रॉम डेट ऑफ मॅन्युफॅक्चरिंग. 18 महिने सर. मग ह्याच्यात आता 1 महिन्यात संपणार, पण तुम्ही स्टॉक काय इथेच लोड केला? सर 18 महिने. हा नाही ना, दुसरा बॉक्स आता दाखवला ना. मग एकत्र का ठेवताय तुम्ही? मला एक सांग, मला मॅडम मला एक सांगा, तुमच्याकडे एक्सपायरी होणारा स्टॉक किती आहे आणि तुमच्याकडे नवीन स्टॉक किती आहे, याचा तुमच्याकडे रेकॉर्ड आहे का? द्या सर 18 द्या मॅडम, मी ते नाही विचारत आहे परत.